नमस्कार, मी डॉक्टर आशालता देवळीकर. नवरात्रीचा उत्सव हा मातृत्वाचा उत्सव आहे आणि तो आपण प्रत्येक वर्षी 9 दिवस आणि 9 रात्र साजरा करत असतो आणि प्रत्येक स्त्री ही आईचं रूप असते. आणि आई जर चांगली हवी असेल, म्हणजे जगातल्या शास्त्रज्ञांनी असा निष्कर्ष लावला आहे, जे पॅरेंटिंग आपल्याकडे येत आहे ते फॉरेन कंट्रीजमधनं आत्ता आलेलं आहे आणि तिथे मेन टॅगलाईन जी आहे, तर जगाला बदलायचं असेल तर आईनं बदलणं खूप गरजेचं आहे. आईची विचार प्रवृत्ती बदलणं गरजेचं आहे. आईचा आहार, आईचं सगळं जे लाईफस्टाईल आहे ती बदलणं गरजेचं आहे. म्हणजे आईने पॉझिटिव्हिटी असणं खूप गरजेचं आहे. ती मानसिक, शारीरिक आणि बौद्धिक ह्या भावनिक ह्या सगळ्या गोष्टींनी सेट असणं गरजेचं आहे. आणि ती जेव्हा सेट असणार आहे तेव्हा तिला तिची सपोर्ट सिस्टीम स्ट्रॉंग असणार आहे. आणि तिची सपोर्ट सिस्टीम घरातली लोकं असतात, ती तिचे हस्बंड किंवा तिची सासू. की आपण जेव्हा बघतो, एक आई जेव्हा प्रौढ आई होते, म्हणजे जी सासूच्या रूपात येते, तिला एक वेगळी पॉवर येते. आणि इथे थोडेसे 2 स्त्रियांमधले क्लॅशेस असतात किंवा 2 जनरेशन गॅप ज्याला आपण म्हणतो, तिथलं थोडंसं अंतर असतं. हे पण अगदी विचारात घेतलं पाहिजे. आणि प्रत्येक स्त्रीने पॉझिटिव्हिटी बाळगणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद.